मळगाव कुंभारली इथं अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं सांबराचा जागीच मृत्यू झालाय। नर जातीचं हे सांबर होतं। रात्रीच्या सुमारास ही घटना घडली। मळगाव चॉकलेट फॅक्टरी समोर झारा पत्रादेवी महामार्गावर हा अपघात घडला। वाहनाची ठोकर लागल्यानं ते सांबर गंभीर जखमी झालं। ग्रामस्थांनी याबाबतची माहिती दिल्यानंतर त्या ठिकाणी वन विभागाचं पथक दाखल झालं, मात्र त्यापूर्वीच सांबराचा मृत्यू झाला होता। वन विभागाच्या टीमला विलंब झाल्यानं ग्रामस्थांनी नाराजीही व्यक्त केली। त्यानंतर पंचनामा करत वन विभागानं पुढील सोपस्कार पार पडले। यावेळी वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।